आणि या ठिकाणी माझा काय रेग्युलर अगदी शेवटचा सन्मान, हा सन्मान ना सर मी म्हणजे आता ह्यो चौथं वर्धापन दिन हा म्हणजे ऋषी सरांचं मार्गदर्शन, प्रेम, सहकार्य, प्रत्यक्ष उपस्थिती ह्या सदैव मागा भेटत असतात. अर्थात सर्वांसाठी ऋषी सर तुम्ही माझ्यासाठी खूप काय आहात. त्यामुळे तुमचा सन्मान ह्या मंचावरती करतो. अजिबात घ्यायचं आहे ना. कारण मगाचपासून आनंदाश्रू एक वाक्य आम्ही सांगतो की 10वी-12वी झाली की उचलल्याने मुंबईत गेले. आम्ही त्या पिढीचे प्रतिनिधी हो. नाही पण तू एक लक्षात ठेवा, आमच्यासारखे पोर टी व्हीवर इले म्हणून आज जिल्ह्यात रील आणि मोबाईल आणि टी व्हीवर दिसतं. नाही पण तुम्ही मुंबईत असतास पण गावात राहा भया. आणि त्या इलेक्शनला आरड मी घालणार नाही दत्तात्रय सप्ताह. शेवटचा